अनंत टीदे रिफ्रेश हमी। कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या 3 विधानसभा मतदारसंघापैकी सर्वात जास्त इच्छुक उमेदवार सावंतवाडीत असल्याने इथं काय होणार याकडे सर्वांचं लक्ष कायम आहे। मंत्री केसरकर, राजन तेली या दोन्ही शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाल्यानं मुख्य लढत शिंदे विरुद्ध ठाकरे सेनेत अपेक्षित होती। युवा नेतृत्व विशाल परब आणि महिला नेतृत्व अर्चना घारे हे दोन्ही उमेदवार सुद्धा तोडीस तोडच आहेत। यापैकी विशाल परब यांनी गुरुवारी मौन सोडत अपक्ष निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं जाहीर केलं। आता शुक्रवारी अर्चना घारे परब काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। बुधवारी कोकण 7 लाईव्हनं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा मांडताना विशाल परब यांचं आताचं मौन म्हणजे विधानसभा निवडणुका रणसंग्रामातील ही वादळापूर्वीची शांतता असं वृत्तांकन केलं होतं। ते तंतोतंत खरं ठरलं। अखेर परब यांनी 28ला अपक्ष उमेदवारी दाखल करत या रणसंग्रामात उतरण्याचा निर्णय गुरुवारी जाहीर केलाय। आता अर्चना घारे परब याही निवडणुकीत उतरल्या तर सावंतवाडी विधानसभा रणसंग्राम अधिक रंगणार आहे। विशाल परब हे भाजपचं युवा नेतृत्व। अलीकडेच त्यांनी भाजपचे वरिष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांच्या वाढदिनी भव्य कार्यक्रम आयोजित करून आपली ताकद अधोरेखित केली होती। त्यामुळे भाजप विशाल परब यांच्या निर्णयावर काय ॲक्शन घेतं आणि परब त्यावर काय रिॲक्शन देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे। याबाबतही मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार भाजपची वरिष्ठ मंडळी विशाल परब यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे। मात्र आता जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतलेले परब नेमकी काय भूमिका घेत आहेत हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस उलटल्यानंतरच स्पष्ट होणार आहे। सध्या तरी परब यांच्या या भूमिकेनं मतदारसंघात वावटं उठलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।